कोरोना विषाणूवर प्रतिबंधक लस शोधून काढण्यासाठी इस्रायलही प्रयोग करत असून त्यात काही आशादायक निष्कर्ष हाती आले आहेत. ही लस शोधून काढण्यात यश आल्यास ती जगभरात सर्वांना उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही इस्रायलने दिली आहे. कोरोना विषाणूला अटकाव करणारी अँटीबॉडी अर्थात रोगप्रतिकारक घटक इस्रायलच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढले आहेत अशी घोषणा त्या देशाचे संरक्षण मंत्री नप्ताली बेनेट यांनी नुकतीच केली होती. त्या अनुषंगाने इस्रायलचे भारतातील राजदूत रॉन मल्का यांनी सांगितले की कोरोना लसीबाबतचे इस्रायलचे प्रयोग आता पुढच्या टप्प्यात येऊन पोहोचले आहेत. या साथीमुळे जगातील अनेक देश संकटात सापडले असून त्यातून बाहेर पडण्याकरिता ते परस्परांना सहकार्य करत आहे. मल्का म्हणाले की कोरोना साथीच्या संकटामुळे भारत व इस्रायल एकमेकांच्या आणखीन जवळ आले आहेत. या विषाणूशी ते एकजुटीने मुकाबला करत आहे. इस्रायल प्रमाणे अनेक देशातही प्रतिबंधक लस तयार करण्याकरता प्रयत्न सुरू आहेत. इटलीनेही अशा प्रयोगात चांगले यश मिळवल्याचे वृत्त नुकतेच झळकले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही बातमी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं महाराष्ट्र माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.